तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये। तर आज आपण ह्या लेक्चरमध्ये कोऑर्डिनेशन कंपाऊंड जो चॅप्टरवरती टेस्ट झाली होती ना, सह्याद्री ट्युटोरियल्स यांची टोटल 20 क्वेश्चन्स होते। तर त्या टेस्टचे टेस्ट सोल्युशन्स पाहूया। खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे हा आणि खूप सोपा सुद्धा आहे, पण तरी सुद्धा कॉमन मिस्टेक्स होतात काही तुमच्याकडून, त्या आपण चला क्लिअर करूया। काय काय मिस्टेक्स होतात कुठे कुठे। तर फर्स्ट क्वेश्चन त्याने विचारला होता, कोऑर्डिनेशन कंपाऊंड कंटेन लिगेंड अटॅच टू सेंट्रल मेटल ॲटम थ्रू डॅश डॅश बॉन्ड। आता हे कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहे ना, लिगेंडला अटॅच होतात, सेंट्रल मेटल ॲटमला लिगेंड अटॅच होतात थ्रू कोऑर्डिनेट बॉन्ड, म्हणजेच सी ऑप्शन एकदम करेक्ट आहे। नंतर सेकंड क्वेश्चन होता अमोनिया सेकंड क्वेश्चन काय आहे, अमोनिया मॉलिक्यूल अँड ऑक्झालेट आयन्स हॅव डॅश डॅश कोऑर्डिनेशन साइट्स। आता अमोनियाला तर एकच कोऑर्डिनेशन साइट आहे, म्हणजे बी आणि सी कट केलं, पण जे ऑक्झालेट आहे ना त्याला 2 कोऑर्डिनेशन साइट्स असतात, म्हणजे ए ऑप्शन एकदम करेक्ट आहे याचं। नंतर थर्ड क्वेश्चन विचारला होता, ईडीटी इथिलीन डायमीन टेट्राएसिटेट, सर्वांना माहीतच आहे की हेक्साडेंटेट लिगेंड आहे, तो हेक्साडेंटेट लिगेंडचं एक्झाम्पल आहे, म्हणजे याचं सुद्धा ए ऑप्शन एकदम करेक्ट आहे। तर 4 नंबरचा क्वेश्चन त्यांनी विचारला होता की पॉलिडेंटेट लिगेंड कोणते। आता नायट्रेट तर पॉलिडेंटेट नाही, पण ऑक्झालेट पॉलिडेंटेट आहे, बायडेंटेट नाही, म्हणजे दोन्ही देऊ शकतो, तो दोन्ही कडून डोनेट करू शकतो, आपण मागं पाहिले। पण जो थायोसायनेट आहे ना, ॲक्च्युली त्याच्यात आहे ना युनिडेंटेटच आहे। हा, एक तर समजा ENCS किंवा CSCN किंवा CSNC ते पाहिलेलंच आहे तुम्ही। तर थायोसायनेट त्याच्या दोन्हीकून कार्बन किंवा नायट्रोजन दोन्ही सुद्धा द्यायला असू शकतात त्याला, त्याच्यामुळे सी ऑप्शन हा मोनोडेंटेट आहे, दोन्ही आहेत पण दोन्हीपैकी एकच ॲट अ टाइम देऊ शकतो। ऑक्झालेटमध्ये 2 आहेत ॲक्च्युली, ऑक्झालेटच्या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल 2, म्हणजेच हे ऑप्शन याचं एकदम करेक्ट आहे। तुम्ही डी लिहू शकत होते पण डी नाही, ते जे डी नाही त्याचं हे जे ना सी थायोसायनेट हे मोनोडेंटेटच आहे ॲक्च्युली लिगेंड। तर 5 नंबरचा क्वेश्चन होता, by structural unit in which central metal and ligand link are enclosed in a square bracket is called। जे स्क्वेअर ब्रॅकेट आहे ना त्याला काय म्हणतात, स्क्वेअर ब्रॅकेटला कोऑर्डिनेशन पेअरच म्हणतात ना, त्याच्या बाहेरचं दुसरं असतं तर कोऑर्डिनेशन पेअर, बाहेरचे लिगेंड्स असतात त्या कोऑर्डिनेशन, हे जो सेंट्रल मेटल त्याला लिगेंड अटॅच असतात। कोऑर्डिनेशन नंबर हा वेगळी कन्सेप्ट, त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती, काउंटर आयन वेगळा आयन असतो, तर त्यामुळे याचं हे ऑप्शन एकदम करेक्ट आहे 5 नंबरच्या क्वेश्चनचं। आता 6 पाहू, इथं ऑक्सिडेशन स्टेट विचारलेली आहे आयर्नची Fe ची। तर हे पहा, आता CN -1 चार्ज असतो तर टोटल -6 झाले, इज इक्वल टू -4, आयर्नची X ठेवू आणि प्लस -6 इज इक्वल टू -4। आता -6 तिकडे गेले तर -4 + 6 म्हणजेच 2 मिळून जाते, X ची व्हॅल्यू 2 म्हणजेच 5, सी ऑप्शन एकदम करेक्ट आहे 6 नंबरच्या क्वेश्चनचं। आयर्नची ऑक्सिडेशन स्टेट इथे 2 आहे। आय होप यू अंडरस्टँड दिस। नंतर 7 होता, विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड्स ट्रान्झिशन मेटल इज 0 ऑक्सिडेशन स्टेट। आता हे पहा, तुम्ही इथं क्लोरीनचे पाहिले, इथं -1 आहे, म्हणजे टोटल -3, तर या पेअरवरती चार्ज येतो +3। आता +3 त्याच्यावर चार्ज आहे, अमोनिया 0 असतो, म्हणजे कोबाल्टचा +3 आला, याच्यात सुद्धा SO4 2- चार्ज, अगेन बाहेर चार्ज, नंतर इथं +2 चार्ज, H2O 0 Fe चा +2 चार्ज मिळाला इथं। नंतर इथं सुद्धा तसंच OH वर मायनस, इथं 5 आहे म्हणजे -5। आता -5 मग ह्या चार्ज, हे जे कंपाऊंड आहे ना, हे ज्या कोऑर्डिनेशन पेअर त्याच्यावर +5 म्हणजे Fe सुद्धा येतो, पण हा जो हे ना पा चार्ज तर 0 आहे आणि CO सुद्धा एकदम न्यूट्रल, म्हणजेच इथं 0 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये निकेल आहे, सी ऑप्शन त्यामुळे एकदम करेक्ट आहे। सोपा क्वेश्चन होता तुझा। आता 8 नंबरचा क्वेश्चन पहा, coordination number of central metal atom in a complex is determined by number of। आता जो सेंट्रल मेटल ॲटम आहे ना त्याचा जो कोऑर्डिनेशन नंबर असतो ना, तर तो कशामुळे डिटरमाइन होतो, तर त्याला जे अटॅच जितके लिगेंड्स असतात ना, नंबर ऑफ लिगेंड्स, त्याच्यावरच त्याचा कोऑर्डिनेशन नंबर अटॅच असतो, म्हणजे डिपेंड असतो। पहा इथं लिगेंड्स अराउंड मेटल आयन बाउंडेड बाय कोऑर्डिनेट बॉन्ड्स, तर हे सी ऑप्शन एकदम करेक्ट आहे। नंतर 9 नंबरचं, तर वर्नर थेअरीनुसार त्याने विचारलं होतं की इनर स्पेअरला काय म्हणतात आणि आउटर स्पेअरला। तर जो इनर स्पेअर असतो त्याला कोऑर्डिनेशन स्पेअर आणि आउटर जो असतो ना त्याला आयोनायझेशन स्पेअर म्हणतात, म्हणजे हे ऑप्शन याचं एकदम करेक्ट आहे 9 नंबरच्या क्वेश्चनचं। आता 10 पाहू, ऑक्सिडेशन स्टेट विचारलेली AU म्हणजेच गोल्डची। तर ते बघा, टोटल चार्ज -1 लिहू आपण, क्लोरीन -4,
आणि सिल्वरची ते गोल्डची एक्स. आता ह्या पहा क्लोरीन -1 4 आहेत म्हणून -4 बरं का. आता -4 इकडे गेले तर +4 झाले, -1 +4 म्हणजे +3 ऑक्सिडेशन स्टेट आपल्याला मिळालेली आहे. बी ऑप्शन 10 नंबरच्या क्वेश्चनचं एकदम करेक्ट होतं. आता 11 क्वेश्चन त्यांनी काय विचारला होता, ऑक्सिडेशन नंबर इन निकेल इन दिस कंपाऊंड. आता हे पहा ॲक्च्युली C2O4 आहे ना, त्याच्यावर चार्ज कोणता असतो तर 2- चार्ज असतो. कारण की पहा C2O4 मध्ये म्हणजे C2O4 2- हा चार्ज असतो. तर टोटल आहे ना 3 आहेत म्हणजेच -2 3 टाइम्स म्हणजे -6 हा. निकेलची एक्स घेतली इज इक्वल टू टोटल चार्ज आहे -4 म्हणजे -6 इकडे गेले +6 झाले म्हणजेच आपल्याला +6 - 4 इज इक्वल टू +2. सी ऑप्शन एकदम करेक्ट आहे याच. आता 12 होता करेक्ट चार्ज अँड कोऑर्डिनेशन नंबर. आता चार्ज विचारलाय, चार्ज पहा K3 पोटॅशियमचा +3 येणार आहे म्हणजेच थोडक्यात याच्यावर आहे ना याच्यावर सुद्धा चार्ज +3 येणार आहे म्हणजे पहा बी ऑप्शनमध्ये आणि डी ऑप्शनमध्येच +3 आहे. पण त्यांनी कोऑर्डिनेशन नंबर पण विचारला ना. आता ह्या पहा हे जे आयर्न आहे ना त्याचा कोऑर्डिनेशन नंबर काय येणार आहे, त्याला किती 6 दिसतेत नाही लिगेंड्स म्हणजे 6 कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे बी ऑप्शन एकदम करेक्ट याचं. तर आता नेक्स्ट पाहूया 13 नंबरचा क्वेश्चन. हा इम्पॉर्टंट आहे बरं का. नॉमेनक्लेचर विचारलेलं तर आहे त्यांनी याचं आणि हा सोपा सुद्धा आहे. सरळ दिसतंय. आता हे ट्राय तर नाही, हेक्झा. आता हे काय आहे दुसरंच काहीतरी, हे सुद्धा कॅन्सल म्हणजे पहा हेक्झा सायनोफॅरेट हे ॲक्च्युली बी ऑप्शन करेक्ट आहे. हेक्झा सायनोफॅरेटच म्हणतात त्याला. आणि 3 आयन विसरायचं नाही, हे 3 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये म्हणून बी ऑप्शन याचं एकदम करेक्ट. आता 14 खूपच इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्ही स्वतः लकी समजा, कारण की हा इम्पॉर्टंट. तुम्ही याचं सरळ काही विद्यार्थी काय करतात इथे ना, त्या पहा टेट्रा ॲक्वा दिसतंय तुम्हाला, टेट्रा ॲक्वा डायअमीन दिसतंय आणि नंतर मग कोबाल्ट म्हणजे ह्या पहा इथं तुम्हाला आहे ना, एक मिनिट, इथं तुम्हाला दिसल की टेट्रा ॲक्वा. आता सुरुवातीला ॲक्वाच घ्यावं लागेल ए म्हणून, तसं पण टेट्रा ॲक्वा नाही, ॲक्वा नाही, ह्या बघा आता ॲक्वा आणि अमीन आधी काय येतंय एम येतंय. आता ए जरी सेम असलं आधी एम येतंय ना, नंतर क्यू येतंय, त्यामुळे आधी अमीन घेणे विसरू नका. आता ह्या पहा इथं ॲक्वावाला लगेच कट करून टाकायचं, ॲक्वावाला कट करून टाकायचं. आता ह्या पहा डायअमीन आहे ना, अगोदर डायअमीन घ्यायचं कसं तुम्हाला लक्षात आलं अल्फाबेटिकल रूलनुसार. पण आता इथं डाय अमाइन आहे आणि इथं डाय अमीन आहे, तर डाय अमीन घेतात. कधी पण आहे ना डाय अमीन असं घेत नाही, एम नाही, डबल एम असतं इथं डाय अमीन म्हणजे डी ऑप्शन याचं करेक्ट आहे, सी नाही. डाय अमीन टेट्रा ॲक्वा कोबाल्ट 3 क्लोराईड. आता क्लोराईड हे पहा हे 0 आहे आणि क्लोराईड आहे ना -3 नंतर +3 चार्ज येईन याच्यावर म्हणजे कोबाल्टचे ऑक्सिडेशन सुद्धा +3 म्हणून कोबाल्ट 3 क्लोराईड म्हणजे डी ऑप्शन एकदम करेक्ट आहे. आय होप तुम्हाला हे समजलं असेल की इथं आहे ना डाय अमीन डबल एम विसरू नका बरं का. तुमच्याकडून चुकून सी ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता किंवा सुरुवातीला जर तुम्ही विसरले ना हे अल्फाबेटिकल तर मग तो विषयच नाही, मग तुम्ही चुकू शकता. त्यामुळे डी ऑप्शन आहे याचं करेक्ट, तुम्हाला समजलं असेलच. आता आहे ना हा सुद्धा सोपा होता. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर आहे ना विच ऑफ द फॉलोइंग विल बी 33 विचारलाय त्यांनी. आता हे बघा हे ए काय असं याचा आहे ना ॲक्च्युली ॲटॉमिक नंबर विचारलेला आहे त्यांनी. ॲटॉमिक नंबर ऑफ इलेमेंट ए काय असू शकतो. आता हे बघा कसं सोडायचं आहे, टोटल 33 इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, ॲटॉमिक नंबर ए आपल्याला इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबरचा फॉर्म्युला माहिती आहे, ए मायनस आता चार्ज काय असतो बघा इथं -3 दिसतोय ना, तर आपण -3 लिहायला. ठीक आहे, प्लस Z-X प्लस वाय आता टोटल जे ह्या 6 आहेत टोटल म्हणजे इलेक्ट्रॉन टोटल किती झाले 6 कोऑर्डिनेशन नंबरला म्हणजे कोऑर्डिनेट बॉन्डनी अटॅच असलेले लिगेंड 6 आहेत, तर टोटल 12 झाले. 6 दुनी 12, 2 इलेक्ट्रॉन शेअर करतो ना तर 12. तर हे सिम्प्लिफाय करा, एची व्हॅल्यू लगेच मिळून जाईल आपल्याला 33. आता हे 12 - 3 9 झाले, प्लस 9 - 9 केले तर डायरेक्ट 24 आन्सर मिळाला म्हणजे सी ऑप्शन एकदम करेक्ट आहे. ॲज इट इज फॉर्म्युला थोडासा इकडं तिकडं करायचं फक्त. आता 16 नंबरचं क्वेश्चन त्यांनी काय विचारलं होतं एक्सेप्शन ऑफ इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबरच्या रूलचं एक्सेप्शन विचारलेलं आहे त्यांनी, कोणतं असेल. आता हे सोडायला तुम्हाला प्रत्येक एकदा चेक करावं लागेल का. हे पहा प्लॅटिनम एक तुम्हाला चेक करून दाखवायचं म्हणलं, प्लॅटिनम 78 मायनस चार्ज +4 प्लस हे 6 दुने 12 घ्यायचे कधी पण. हे पहा मग
हे टोटल सिम्प्लिफाय केलं की 86 भेटतंय. म्हणजे 86 हे ॲक्च्युली इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर रूलला लागू होतं, कारण की 86 हे एक नोबेल गॅस नेक्स्ट करस्पॉन्डिंग नोबेल गॅसचं कॉन्फिगरेशन म्हणजे तेवढं ॲटॉमिक नंबर. तर नंतर आहे ना Fe पाहू आपण 26 आयर्न. नंतर CNचं आपण काय करू, ह्या पहा -4 आणि +12 तसंच घ्यावं लागेल इथं सुद्धा. म्हणजेच 24 + 8 36 भेटले. म्हणजे बी सुद्धा एकदम करेक्ट आहे. नंतर आता हे पाहू झिंक किती आहे 30 मायनस चार्ज किती आहे 2 आणि प्लस इलेक्ट्रॉन किती आहे 4 दुने 8 घ्यायचे. म्हणजेच 30 - 6 दिसतंय नाही तर 36 राहिला फक्त डी, आणि जो की करेक्ट ऑप्शन आहे. तरी सुद्धा तुम्हाला दाखवतो कसा. हे कट करतो मी. आता कॉपर 29 मायनस चार्ज +2 -2 चार्ज वरचं, म्हणजे मायनस चार्ज करावा लागतो ना, +2 चार्ज. जर -2 असतात मायनस झालं असतं प्लस. आता हे 4 आहेत, 4 दुने 8 घ्यायचे. ठीक आहे. 29 + 6 35 दिसतंय सरळ, म्हणजे डी ऑप्शन एकदम करेक्ट. तुमच्या लक्षात आलंच असेल. आता 17 नंबरचा पाहू. इथं आहे ना सरळ विचारलंय हे काय आहेत नेमकं आयसोमर्स कोणते आहेत. तर हे सरळ आहे ना कोऑर्डिनेशन आयसोमेरिझमचंच एक्झाम्पल आहे. तुम्हाला नेक्स्ट मी एक फोटो शेअर करतो ज्यात तुम्हाला सर्व आयसोमर्स एक्सप्लेन केले जातील. हा सुद्धा अगेन कोऑर्डिनेशन आयसोमरचंच एक्झाम्पल आहे. 17 नंबरचं क्वेश्चन, त्याचं सुद्धा एकदम हे डी ऑप्शन करेक्ट होतं. आणि 18चं सी कोऑर्डिनेशनच आयसोमर्स आहे ती. कोऑर्डिनेशन आयसोमर तुम्ही पाहिले असतील. अशा टाईपचे जे काही दिसतात ते कोऑर्डिनेशन आयसोमर. कोऑर्डिनेशन चेंज झाले, हे इकडं नाही हे तिकडं, कोऑर्डिनेशन लिगेंड. पण बाकीचे तर होऊच शकत नाही. आयोनायझेशन नाही, लिंकेज नाही, सॉल्व्हेटमध्ये H2O पाहिजे. आयोनायझेशनमध्ये तुम्हाला आयोनायझेशन दाखवतो. आयोनायझेशनमध्ये ना हे बाहेर SO2 आहे, ते आतमध्ये घेतलं, आतमधलं Br बाहेर घेतलं, ते आयोनायझेशन असतं. हायड्रेट तर H2. आणि लिंकेजमध्ये सुद्धा तसंच असतं. तर लिंकेजमध्ये कसं असतं NO2 आहे ना, तर NO2चं काय केलं त्यांनी ONO केलं. म्हणजे थोडं लिंकेज चेंज केली, डोनर ॲटम चेंज केला. म्हणजेच त्यामुळे याचं ऑप्शन तुमच्या लक्षात आलं असेल की आयोनायझेशन सुद्धा होऊ शकत नाही. आणि सेम इथं पण जॉमेट्रिकल लिंकेज आयोनायझेशन नाही, म्हणजेच कोऑर्डिनेशन आयसोमर तसं सुद्धा सांगू शकते. किंवा सरळ हेच लक्षात ठेवून कोऑर्डिनेशन बघा दिसतंय तुम्हाला, कोऑर्डिनेशन चेंज झालं, लिगेंड चेंज झालं इथं NH3, नंतर तो कोबाल्टला गेला. म्हणजे कोऑर्डिनेशन तुमच्या लक्षात आलं असेलच. 17 18 क्वेश्चन झाले. आता 19 क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत पुढले. हायब्रिडायझेशन इन्व्हॉल्व इन दिस NiCN42-. आता तुम्हाला मी फोटो शेअर करूनच एक्सप्लेन करतो, म्हणजे एकदम अक्षर ते. त्यामुळे NiCN42- आहे ना, आपल्याला त्यांनी विचारलेलं काय इथं विचारलेलं आहे हायब्रिडायझेशन. निकेल ना ॲक्च्युली आता स्कटी व क्रमन फे कोनी 28 येत आहे. 28 म्हणल्यावर डी मध्ये 8 इलेक्ट्रॉन्स फिलअप करायचे. डी मध्ये फिलअप केले, एस मध्ये 2 आणि -2 आहे ना. आता -2 चार्ज असल्यामुळं हे निकेलवर ॲक्च्युली कोणता चार्ज येणार आहे. CN वर -1 असतो, म्हणजे CN4 तर -4 -4 -2 आणि निकेलचा X, म्हणजेच निकेलवरती टोटल +2 चार्ज दिसतो इथं सरळ. ठीक आहे, निकेलवर +2. आता +2 चार्ज असल्यामुळे आपण काढून टाकले 4s मधले 2 इलेक्ट्रॉन. पण आता CN आहे ना स्ट्रॉंग फिल्डिंग असल्यामुळे हे डायरेक्ट इथं पेअरिंग करून टाकील. म्हणजे फक्त एवढा एमटी राहिला आणि हे बाकीचे एमटी तिथून पुढं. पण आता CN4 येत म्हणून जसे की 4 आपण पुट केले, तर हा डीचा एक S आणि P2, म्हणजे DsP2 तुमच्या लक्षात आलं असेल. आता ॲक्च्युली इथं अनपेड इलेक्ट्रॉन नाही, त्यामुळे डायमॅग्नेटिक हे सुद्धा, आणि त्याचं शेप स्क्वेअर प्लॅनर. इथं DsP2 ऑप्शन ऑल, फक्त C ऑप्शनच एकदम करेक्ट आहे. तुम्हाला नेक्स्ट स्लाइडमध्ये मी शेअर करतोय. हे जे आहे ना स्ट्रक्चर आधी हे शेअर करतोय. बघा इथं आहे ना, अकॉर्डिंग टू इंक्रीजिंग फील्ड स्ट्रेंथ स्ट्रॉंग फिल्डिंग एंड हे सगळे स्ट्रॉंग फील्ड, आणि बाकीचे वीक फील्ड मग होत चालतात आयोडीनपर्यंत. तर ठीक आहे, त्याच्या आधी 20 नंबरचा क्वेश्चन पॅरामॅग्नेटिक विचारलेला आहे त्यांनी. आता पॅरामॅग्नेटिक आहे ना कधी असू शकतो, तर अनपेड इलेक्ट्रॉन असलीच तरच. आता निकेल ॲक्च्युली तुम्ही पाहिलेलेच असेल की इथं 0 जरी असला चार्ज, म्हणजे निकेलचे ऑक्सिडेशन स्टेट 0 का असणार. पण बघा इथं निकेलमध्ये आहे ना 8 इलेक्ट्रॉन तर फिलअप केले आपण. बघा तुम्हाला दाखवतो. आधी ना NiCN42- बघा NiCN4 आपण आत्ताच घेतलं, म्हणजे जे की डायमॅग्नेट नेचर येत आहे. इथं एक सुद्धा अनपेड इलेक्ट्रॉन नाही, म्हणजे C ऑप्शन आत्ताच कट करता येईल बरं का. आता आहे ना याचा ॲक्च्युली डी ऑप्शन करेक्ट आहे. कसं की वीक फिल्डिंग एंड आहे. आणि निकेलमध्ये 1 2 3 4 5 6 7 आणि 8 फिलअप केले, झाले 8. नंतर S मध्ये 2 असते, ते समजा पुढं फिलअप केले.
नंतर आहे ना 2- चार्ज आहे ना टोटल म्हणजे निकेल +2 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये येतो, म्हणजे हे कट करून टाकला आपण. पण इथं क्लोरीन वीक फिल्डिंग आहे त्यामुळे याला पेअरिंग करू शकत नाही. तो पेअरिंग नाही केली तर अनपेड इलेक्ट्रॉन भेटले 2, त्यामुळे तो पॅरामॅग्नेटिक इन नेचर येतो. डी ऑप्शन एकदम करेक्ट आहे. आणि तसं पण ह्या पहा तुम्हाला नेक्स्टमध्ये NiCO4 आणि CONH3 शेअर करतोय. हे बघा NiCO4 मध्ये पहा अगेन पुन्हा तसेच 4s मध्ये 2 आणि हे कोबाल्ट हे जे CO आहे ना ॲक्च्युली पाहिलेलं आहे तुम्ही स्ट्रॉंग फील्ड, त्यामुळे पेअरिंग करून टाकली. आणि 4s मधले ॲक्च्युली काय झाले 4s मधले ना तेच पेअरिंग केलेले आहेत आपण इकडं 4s मध्ये इकडं घेऊन पेअरिंग करून टाकली, म्हणजेच अनपेड इलेक्ट्रॉन 0 भेटले. आणि अगेन सेम हे कोबाल्टमध्ये पहा कोबाल्टमध्ये 6 असतात डी ऑर्बिटलमध्ये 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, असे 6 आलेले. पण इथं ऑक्सिडेशन स्टेट पहा +3 ऑक्सिडेशन स्टेट आहे कोबाल्टची, म्हणजे 3 आपण काढून टाकायचे. 2 तर S मधले काढून टाकले, म्हणजे अजून एक काढून टाकायचा डी मधला. 2 S मधले मी लिहिले सुद्धा नव्हते ते काढून टाकले आधी. तर हे पहा आता आहे ना ॲक्च्युली हा सुद्धा स्ट्रॉंग फील्ड लिगंड आहे. तुम्ही पाहिलेलाच इथं स्ट्रॉंग फील्ड लिगंड आहे. स्ट्रॉंग फील्डमध्ये जातो म्हणजे पेअरिंग करून टाकेन डायरेक्टली. पेअरिंग केले का पहा मग काय येईल. ॲक्च्युली कोबाल्टची 26 नाही सॉरी, म्हणजे इथं एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन 27 असते ना टी व क्र मन फे झाले 20 म्हणजे आयर्न 26 आणि 27 आहे. म्हणजे राहिला फक्त याला पेअरिंग करून टाकलं की आपण अनपेड इलेक्ट्रॉन 0 येतात, म्हणजे बी ऑप्शन सुद्धा होऊ शकत नाही. तसं पण डी दिसतंय सीधं सरळ का जे वीक फिल्डिंग आहे पेअरिंग केली नाही, त्यामुळे अनपेड इलेक्ट्रॉन पॅरामॅग्नेटिक, पेड इलेक्ट्रॉन असले अनपेड इलेक्ट्रॉन 0 असले डायमॅग्नेटिक. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, 15-16 मिनिटात साधारण आपण सर्व MCQs कव्हर अप केले आहे, डिटेलमध्ये एक्सप्लेन केले आहे बऱ्यापैकी मेन. तर आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट सोल्युशन्स पाहूया. तोपर्यंत आहे ना जर व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओला तर लाईक करणे विसरू नका, कमेंट सुद्धा करणे विसरू नका जर काही अडचण असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करणे महत्त्वाचं म्हणजे विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला आहे ना जसे की व्हिडिओ टाकेल नेक्स्ट त्याच्या टेस्ट सोल्युशन लगेच नेक्स्ट जे टेस्ट होईल त्याच्या टेस्ट सोल्युशनचा व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.